आता हरे कृष्ण सर्वांना. श्री श्री राधा गोविंद आणि श्रीला प्रभुपाद यांच्या आशीर्वादाने तसंच श्री नामानिष्ठदास प्रभूजी यांच्या मार्गदर्शनामध्ये आपण आजपासून सुरू होणाऱ्या या कार्तिक मासानिमित्त या वर्गाचा आरंभ करतोय. आता कार्तिक मास हा आपल्या संस्कृतीमधला एक अत्यंत पवित्र असा महिना आहे, ज्याला दामोदर मासही म्हटलं गेलं आहे. तर आता हे महत्व आपण अन्वया माताजींकडून आज जाणणार आहोत. अमृता माताजी हे आपल्या बरोबर आहे, जे दामोदर अष्टकमचं गायन आणि महत्व आपल्याला समजून सांगतील. तर आपण प्रथम मंगलाचरण्य वर्गाची सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम हरे कृष्ण अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना सादर प्रणाम. तर कार्तिक मास हा आपल्या संस्कृतीमधला एक अत्यंत पवित्र असा महिना आहे, ज्याला आपण म्हटलं दामोदर मास असंही म्हटलं गेलंय. तर चातुर्मासातील हा शेवटचा महिना आहे. वैष्णवांच्यासाठी अत्यंत शुभ असा समजला जातो. पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण यांची पूजा अर्चना यासाठी हा महिना समर्पित आहे. तसंच वैदिक शास्त्रांच्या नुसार तप किंवा कुठलंही व्रत करण्यासाठी हा काळ सर्वश्रेष्ठ मानला गेलाय. म्हटलं गेलंय ना की सत्ययुगा समान कुठलंही युग नाही, वेदांच्या समान कोणतंही शास्त्र नाही, गंगे समान कुठलंही तीर्थ नाही, तसाच कार्तिक मासा समान कुठला महिनाही नाही. तर या कार्तिक मासात जे भक्त मनपूर्वक भक्तिमय सेवा करतात त्यांना कृष्णांची कृपा प्राप्त होते. तर आध्यात्मिक प्रगतीसाठी सर्वश्रेष्ठ मानला गेलेला हा जो कार्तिक मास आहे त्याचं महत्व आता आपण अन्वया माताजींकडून समजून घेऊया. जॉईन झाल्यात का अन्वया माताजी? बरं, सायली माताजी एकदा विचारता का त्यांना? तुम्ही कॉल करून विचारू शकता. हो हो विचारते. हा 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 आपण एक 2च मिनिटं थांबूया, जॉईनच होत असतील त्या. होतायत म्हटल्या माताजी होतात. हा हा बर बर चालेल. ते मी शेअर करू का तोवर? नाही, आपण आता अन्वया माताजी हा बोलत असताना हेच चित्र राहू देत. बरं ठीक आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला जेव्हा अमृता माताजी चालेल म्हणतील ना ते त्यावेळेला मग PDF शेअर करायची दामोदर अष्टकमची. ओके चालेल. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे.
हरे हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्ण कृष्णा कृष्ण हरे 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 राम राम हरे हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा कृष्ण कृष्णा कृष्ण हरे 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 राम राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे अन्वया माताजी जॉईन झाल्या आहेत हं? झाल्या का? हा हा. हरे हरे कृष्ण. तर कृष्ण आध्यात्मिक प्रगतीसाठी सर्वात उत्कृष्ट मानला गेलेल्या या कार्तिक मासाचं महत्व आता आपण अन्वया माताजींकडून समजून घेऊया. अन्वया माताजी आमच्यापैकी बहुतेकांच्या शिक्षा गुरु आहेत. तसंच भगवद्गीतेमध्ये आमची रुची वाढून आम्हाला अभ्यासासाठी प्रेरणा मिळावी अशा माताजी आहेत. आता मी सांगते, अन्वया माताजींना विनंती करते की त्यांच्याकडून आपण हे समजून घेऊया कार्तिक मासाचं महत्व. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मला जरा उशीर झाला जॉईन व्हायला, त्याबद्दल मला क्षमा करा. काय झालं, मी जेव्हा कनेक्ट होत होते ना तेव्हा ते इंटरनेट वगैरे चालू आहे, पण ते असं आयकॉन तो गोल गोल फिरत होता, कनेक्शनच लागत नव्हतं. मग म्हटलं आता तिसऱ्यांदा जेव्हा मी केलं तेव्हा लागलं. बरोबर. हरकत नाही. तरी आपण जॉईन झालो. तर तुम्ही सगळेजण, तुम्ही मला म्हटलं थोडं जरा कार्तिक मासाबद्दल ऐकूया. आपण ही खूप चांगली गोष्ट आहे. मलाही तुमचा संग मिळालाय आणि हे खूप सुंदर तुम्ही चालू केलेलं आहे की श्रीमद भागवतम जेवढं होईल तेवढं 1 तासात वाचायचं. याचं फळ सुद्धा इतकं मोठं आहे की ते आता जर तुम्हाला, मी आता जेव्हा कार्तिक मासाबद्दल बोलीन तेव्हा तुम्हाला सांगीनच. तर हे इतकं महत्वाचं आहे जे काय तुम्ही करताय ते, आणि त्याचं फळ सुद्धा आपल्या कल्पनेच्या बाहेर आहे. तर आणि इकडे फार सुंदर तुम्ही चित्र लावलंय यशोदा माता आणि श्रीकृष्णाचं. तर आता आपण हा कार्तिक मास जो आहे त्याबद्दलचं जे कार्तिक मासाची स्तुती जी आहे ही स्कंद पुराणामध्ये, अनेक पुराणामध्ये आली आहे, पण आपण म्हणूया खूप एक्सटेन्सिव्हली स्कंद पुराणामध्ये ब्रह्मदेवानी सांगितलेली आहे आणि व्यासदेवानी त्याचा नोंद स्कंद पुराणामध्ये केलेला आहे. आणि कार्तिक महिना म्हणजे तुम्हाला माहितीये की सर्व महिन्यांमध्ये आपण म्हणूया सर्व पावन महिना असा आहे. आणि भक्तीसाठी आपल्याला भक्तीमध्ये पुढे जायचं असेल तर त्यांनी निश्चितच या कार्तिक महिन्याचं व्रत करावं. आणि असं नाहीये की खूप काही मोठं आपल्याला करायचंय, थोड्याशा चेंजेस, थोडं जे काय आपल्याला झेपतं ते आपण करायचंय. आणि तुम्हाला माहितीये की या कार्तिक महिन्यामध्येच खूप महत्वाचे सण आणि उत्सव साजरा केले जातात. जसं गोवर्धन पूजा, दिवाळी, बलिप्रतिपदा असं, आणि गोपाष्टमी. आणि कार्तिक महिना जो आहे या महिन्यामध्ये कृष्णाची खूप सारी लीला जी आहे, म्हणजे मेजॉरिटी लीला आपण म्हणूया ती या महिन्यातच घडलेली आहे, कार्तिक. आणि जेव्हा आपण या लीलांचं श्रवण करतो तेव्हा आपल्या आध्यात्मिक मार्गात न कळत आपला प्रोग्रेस होत असतो. आणि त्याही पेक्षा जास्त
आपण कृष्णाकडे आपली आसक्ती वाढते आणि कृष्णाकडे आपला एक नातेसंबंध जो आहे तो आणि घट्ट होत राहतो. तर आता कार्तिक महिना जो आहे तो श्रीकृष्णाचा सर्वात आवडता महिना आहे. आता तुम्ही मला सांगा की आपण जी काय भक्ती करतो त्या भक्तीचं ध्येय काय आहे? कोण सांगेल? भगवत प्राप्ती माताजी, भगवत प्राप्ती, बरोबर बरोबर. आपल्याला भगवत प्राप्ती हवी आहे, आपल्याला परत श्रीकृष्णांकडे जायचंय, किंवा याही पेक्षा इतर जर काय सांगायचं असेल की कृष्णाचा जो भक्त आहे तो काय म्हणतो की कृष्णा तू मला कुठेही ठेव, कुठल्याही जागी ठेव, तू मला तुझं विस्मरण होऊ देऊ नकोस, मला तुझं स्मरण सतत राहू दे. म्हणजे स्मरण आपल्याला सतत कधी राहतं एखाद्या माणसाचं? जेव्हा आपल्याला तो माणूस खूप आवडतो. आता बघा, जर तुम्ही बघितलं, एक आई आणि तिचं लहान मूल असतं, तर आई समजा जर त्या लहान मुलाला घरी सोडून ऑफिसमध्ये गेली, ऑफिसमध्ये सुद्धा एकसारखा ती विचार करत असते आपल्या मुलाचा. तर हा विचार करायला तिला काही प्रयत्न करावे लागतात का, की तिला अगदी सहजासहजी आपल्या मुलाची आठवण येते? आणि आठवण येते ती कशामुळे येते? तर तिला तिच्या बाळावर प्रेम असतं. त्याचप्रमाणे जी भक्ती आपण करतो त्याचा अंतिम ध्येय म्हणजे काय? कृष्ण प्रेम. ते आपल्याला हवंय आणि आपल्याला परत गोलोक वृंदावनात जायचंय श्रीकृष्णांकडे. तर आता जेव्हा आपण भक्ती करतो तेव्हा श्रीला प्रभुपादांनी आपल्याला सांगितलंय की तुम्ही भक्ती योगाचे 4 नियमांचं पालन करा. तुम्ही त्याच्यानंतर रोज 16 माळा हरे कृष्णाचा जप करा. रोज तुम्ही भगवद्गीता वाचा, श्रीमद भागवतम वाचा. फक्त प्रसादच खा आणि फक्त जे भक्त आहे त्यांचाच संग करा. आणि हे 2 जेव्हा सक्सेसफुली स्टेजेस आपण पार करतो तेव्हा तिसरी स्टेज जी येते ती म्हणजे आपण सतत कृष्ण स्मरणात राहतो. आणि जे काय आपण आयुष्यभर केलेला आहे त्याचा जो एंड आहे, म्हणजे जो आपला अंतकाळ आहे, तेव्हा आपल्या मनामध्ये कृष्णाचाच विचार असतो. तर हे जे आहे कार्तिक महिना, आता बघा, श्री कृष्णाला आपण इतके प्रिय आहोत आणि की भगवद्गीतेत श्रीकृष्णाने आपल्याला जागोजागी सांगितलंय की तुम्ही हे करू नका, तुम्ही हे करा, तुम्ही असं केलं तर कर्मबंधनात अडकाल, आणि तुम्ही असं जर केलं, माझ्यासाठी कर्म केली तर तुम्ही कर्मबंधनातून मुक्त व्हाल आणि माझ्याकडे या. म्हणजे ठिकठिकाणी श्रीकृष्णाने सांगितलंय की तुम्हाला माझ्याकडे कसं येता येतं. तर हा जो कार्तिक महिना आहे ही आपल्याला मिळालेली संधी आहे की जेव्हा आपण कृष्णासाठी थोडंसं काहीतरी करतो, कृष्ण आपल्याला अगणित देतो, मल्टिपल आणि मॅनिफोल्ड, म्हणजे 100, 1000, लाख पटीने आपल्याला जास्त मिळतं जेव्हा आपण थोडंसं काही करतो. तर स्कंद पुराणात म्हटलेलं आहे की कार्तिक सारखा दुसरा महिना नाही, किंवा सर्व युगांमध्ये सतयुग सारखा दुसरा युग नाहीये, किंवा सर्व शास्त्रांमध्ये वेद जे आहेत ते सर्वात परम आहेत किंवा ते सर्वात चांगले आहेत. आणि तीर्थांमध्ये गंगेसारखं दुसरं तीर्थ नाहीये. तर आता जर तुम्ही बघितलं तर जे आपले प्रत्येक महिना असतो, प्रत्येक महिन्याचा कुठला तरी अधिष्ठाता असतो किंवा कुठला तरी देवता असतो. पण हा जो कार्तिक महिना आहे, या कार्तिक महिन्याची अधिष्ठात्री श्रीमती राधाराणी आहे.
आणि या महिन्यात जे व्रत आपण करतो त्याला ऊर्ज व्रत असं म्हणतात. कारण राधा राणीचं एक नाव ऊर्जेश्वरी सुद्धा आहे. ती आपल्याला व्रत करण्याची शक्ती देते आणि आपल्याला आशीर्वाद पण देते जेव्हा आपलं व्रत पूर्ण होतं तेव्हा. आता ज्याप्रमाणे हे आपले जे महिने आहेत, आपण आता कार्तिक, मार्गशीर्ष, भाद्रपद हे आपली जी नावं आहेत, तसं वैष्णव कॅलेंडर प्रमाणे त्याला गौराब्द कॅलेंडर असं म्हणतात. त्यामधले जे 12 महिने आहेत त्या 12 महिन्यांची नावं म्हणजे कृष्णाचीच वेगवेगळी नावं आहे. उदाहरणार्थ केशव, नारायण, गोविंद अशी वेगवेगळी नावं आहेत. तर आता कार्तिक हे जे नाव आहे कार्तिक महिन्याचं हे कसं आलं? आता राधा राणीची, श्रीमती राधा राणीची जी आई आहे तिचं नाव कीर्तिदा सुंदरी किंवा कीर्तिदा देवी होतं आणि तिची मुलगी म्हणून राधेचं एक नाव कीर्तिका कुमारी किंवा कार्तिका होतं आणि म्हणून या महिन्याचं नाव कार्तिक असं पडलंय. आणि मी तुम्हाला म्हटलं की जे काय तुम्ही छोटंसं कृष्णासाठी कराल त्याचं इतकं ते मॅग्निफाय होतं की तुम्हाला विचार सुद्धा करता नाही येणार की कसं काय, म्हणजे मी काहीच केलं नाही पण मला केवढं मिळालं. मग हे असं का? कारण कृष्णाला आपण हवे आहोत. कृष्ण हा करुणासागर आहे आणि कृष्ण हा बॉस आहे, हा पूर्ण ब्रह्मांडाचा नायक आहे. आणि कृष्ण आनंदात म्हणजे आपण जर बघितलं तर कधी एखादा बॉस असतो तो किंवा एक्झामिनर असतो तो जेव्हा चांगल्या मूडमध्ये असतो तेव्हा विद्यार्थ्यांना चांगले मार्क देतो. तर त्याचप्रमाणे कृष्ण सुद्धा हा खूप याच्या कार्तिक महिन्यामध्ये त्याचा जो आनंद असतो तो वेगळाच असतो. कारण या कार्तिक महिन्याची अधिष्ठात्री श्रीमती राधा राणी आहे. मग आता समजा जर एक भिकारी आहे आणि तो खूप मोठ्या माणसाकडे गेला आणि त्यांनी सांगितलं मला तुम्ही 1 रुपया द्याल का? मग तो जो श्रीमंत माणूस आहे तो म्हणेल 1 रुपया काय, मी तुला 1,00,000 रुपये देईन. मग जर त्या भिकाऱ्यानी विचारलं की नाही मी तुम्हाला 1च रुपया मागितला होता, तुम्ही 1,00,000 का देताय मला? मग तो श्रीमंत माणूस म्हणेल की माझी इच्छा आहे म्हणून मी तुला देतोय. तसा त्याचप्रमाणे कृष्ण कोण आहे? सुप्रीम मोस्ट रिचेस्ट पर्सन. आणि तुम्ही जे काय मागाल ते तुम्हाला मिळेल आणि जे काय तुम्ही थोडंसं कृष्णासाठी कराल तर त्याच्या तुम्हाला लक्षपट, म्हणजे आपल्याला ते काउंट करता येत नाही, त्याचं गणित मांडता येत नाही इतकं तुम्हाला मिळेल. तर आता या जो महिना आहे कार्तिक महिना हा सुरू होतो शरद पौर्णिमेच्या दिवशी आणि याचा शेवट जो आहे, शेवटचा दिवस तो म्हणजे कार्तिक पौर्णिमा. आणि याच्यामध्ये अनेक लीला झाल्या होत्या. आता रासलीला जी झाली होती, रासलीला, वेणुगीत, भ्रमरगीत, गोवर्धन श्रीकृष्णाने उचलला, गोवर्धन पूजा झाली होती. त्याच्यानंतर वृंदावन मध्ये श्यामकुंड आणि राधाकुंड आहे. ज्या कोणी उपदेशामृत केलेला आहे त्यांना माहिती आहे राधाकुंडाबद्दल. मग नरकासुराचा वध झाला या कार्तिक महिन्यामध्ये म्हणून आपण नरक चतुर्दशी साजरा करतो. अरिष्टासुराचा वध झाला, दामोदर लीला झाली, गोपाष्टमी म्हणजे कृष्ण जेव्हा पहिल्यांदा गायींना चरायला घेऊन गेला तेव्हा तो दिवस गोपाष्टमी म्हणून साजरा केला. मग बलिप्रतिपदा म्हणजे बली वामन लीला जी झाली ती कार्तिक महिन्यातच झाली. मग भीष्म पंचक म्हणजे 5 दिवस जे शेवटचे दिवस होते तेव्हा भीष्म देवानी उपवास केला आणि त्यांनी आपलं चित्त श्रीकृष्णावर एकाग्र केलं आणि मग त्यांनी म्हणजे हे जे व्रत केलं त्याला भीष्म पंचक व्रत म्हणतात. मग राम
जे आहेत ते प्रभू रामचंद्र हे अयोध्येला परत आले आणि आपण दिवाळीला पणत्या लावून जे लावतो तसंच अयोध्या वासी जे होते तेव्हा राम जेव्हा परत येणार असं त्यांना समजलं, तेव्हा त्या सर्वांनी घरासमोर सुंदर रांगोळी काढली, आपली घरं सजवली, दिवे लावले, आकाश दिवा लावला. तर अशा तऱ्हेने प्रभू रामचंद्रांचं त्यांनी स्वागत केलं. मग त्याच्यानंतर श्रीमती राधा राणी हिला सर्व सखी ज्या होत्या किंवा सर्व वृंदावन वासी त्यांनी तिला जाहीर केलं की तूच वृंदावनीची राणी आहेस आणि वृंदावनेश्वरी म्हणून तिचा एक राज्याभिषेक पण केला. त्याच्यानंतर गोविंद कुंड, जर तुम्ही वृंदावनात गेला असाल तर गोवर्धनच्या पायथ्याशी अनेक कुंड किंवा सरोवर आहे, कुसुम सरोवर, गोविंद कुंड. तर हा जो गोविंद कुंड आहे हा जो निर्माण झाला हा कार्तिक महिन्यातच निर्माण झाला, जेव्हा इंद्रदेवानी गोवर्धन वृंदावनावर खूप घोर पाऊस पाडवला आणि वृंदावनवासी हे सगळे यांच्या घरात पाणी असल्यामुळे त्यांना कुठेही जागा नव्हती आणि जणू काय त्यांना वाटलं की आता आमचं गावच वाहून जाईल. तेव्हा श्रीकृष्णाने वृंदावन पर्वत आपल्या डाव्या हाताच्या करंगळीवर उचलला आणि सर्व वृंदावन वासींचं त्यांनी रक्षण केलं. आणि हे झाल्यानंतर इंद्राला समजलं की आपण काय चूक केली आहे आणि त्यांनी श्रीकृष्णाची माफी मागितली. जेव्हा त्यांनी श्रीकृष्णाची माफी मागितली, प्रार्थना केली, तेव्हा सुरभी आणि ऐरावत यांनी श्रीकृष्णांचा अभिषेक केला आणि त्याच्यापासून जो सरोवर सुरू झाला, जो सरोवर निर्माण झाला, त्या सरोवराचं किंवा त्या कुंडाचं नाव गोविंद कुंड आहे. आता हे जे मी तुम्हाला लीला सांगितल्या या सगळ्या महत्वाच्या लीला आहेत, मेजर म्हणूया आपण. पण काही छोट्या छोट्या लीला सुद्धा झालेल्या आहेत कार्तिक महिन्यामध्येच. कृष्ण पहिल्यांदा रांगायला लागला कार्तिक महिन्यामध्ये. तो पहिल्यांदा जेव्हा मुलं रांगतात तेव्हा ते किंवा चालायला लागतात तेव्हा ते घरभर फिरतात. तर त्याप्रमाणे जसा तो घरभर फिरायला लागला तेव्हा तो गोशाळेत गेला आणि गोशाळेमधली जी लीला आहे की तो त्या वासरांची शेपूट पकडायचा आणि ते मग वासरू इकडे तिकडे पळायचं आणि खाली सगळं शेण असायचं किंवा गोमूत्र असायचं आणि जणू काय त्याला वासराच्या शेपटीला पकडून कृष्ण त्या पूर्ण गोशाळेत स्केटिंग करायचा. तर ही लीला जी आहे ही पण कार्तिक महिन्यातच झाली. किंवा कृष्ण बोलायला जो पहिल्यांदा लागला तो कार्तिक महिन्यातच बोलायला लागला आणि जे तो चोरी करायला लागला, जी पहिली चोरी याची लोण्याची जी त्यांनी केली त्याची जी सुरुवात झाली ती सुद्धा कार्तिक महिन्यातच झाली. आता आपला जो आत्मा आहे तर आत्म्याला आपल्या आत्म्याला एक आनंद हवा असतो. तर तो आनंद त्याला कुठून मिळतो? तो आनंद त्याला जेव्हा तो कृष्ण कथा ऐकतो, कृष्ण लीला ऐकतो, तेव्हा जो आत्मा असतो तो आनंदाने अगदी पूर्ण भरतो, आनंदाने तृप्तीने पूर्ण भरतो. आणि हा जो महिना आहे या महिन्यात कृष्ण आणि राधा हे आपल्या भक्तांवर इतके खुश होतात, स्पेशली या महिन्यात जेव्हा कुठलाही भक्त छोटीशी सेवा करतो तर तुम्हाला त्याचं खूप मोठं फळ मिळतं. तर आता पहिल्यांदा मी थोडीशी सांगते काय जे फळ मिळतंय ते. तर आता असं म्हटलेलं आहे की तुम्ही श्रीमद भागवत यातला एक जरी श्लोक वाचला, दिवसातून एक जरी श्लोक वाचला
तर तुम्हाला 18 पुराण वाचल्याचं फळ मिळतं. आता 18 पुराण वाचल्याचं फळ मिळतं म्हणजे आता नक्की आपल्याला काय मिळणार आहे? म्हणजे आपल्याला कुठेतरी साक्षात्कार मिळणार आहे आणि त्या साक्षात्काराने आपलं जे जीवन आहे ते बदलतं किंवा कृष्ण भावना आपण आपल्या जीवनात त्याचं आचरण करू शकतो. म्हणजे आता हा थिअरॉटिकल बेनिफिट नाहीये की मी 18 पुराणं वाचली. आता तुम्ही भगवद्गीता 18 दिवसांचा जेव्हा कोर्स कम्प्लीट करता तेव्हा तुम्हाला आपलं श्री श्री राधा गोविंद मंदिराकडून एक हे मिळतं, सर्टिफिकेट मिळतं की तुम्ही हे कम्प्लीट केलेलं आहे. असं नाही, इकडे तुम्हाला साक्षात्कार होतो, असं म्हणूया डीपर रिअलायझेशन, आणि जे तुम्ही आचरणात आणू शकता तसे. मग त्याच्यानंतर हरिभक्त विलास इकडे लिहिलेलं आहे की कार्तिक महिन्यामध्ये व्रत केल्यावर त्याचं जे फळ मिळतं ते 100 जन्म पुढे राहतं. पण आपल्याला असं म्हणता येतं, आता भगवद्गीता आपण वाचलेली आहे की जे काय आपण कृष्णासाठी करतो त्याचं फळ जे आहे ते शाश्वत आहे. तर तुम्हाला असं म्हणता येईल की हे जे फळ तुम्हाला शाश्वत फळ मिळणार आहे. आणि मग आता तुम्हाला असं पण, आता हे जे काय मी तुम्हाला सांगितलं ते पॉझिटिव्ह सांगितलंय, आणि त्याचप्रमाणे काही काही नेगेटिव्ह गोष्टी पण पुराणात लिहिलेल्या आहेत जिकडे की आपण जास्त लक्ष नाही द्यायचं आहे. परंतु त्यांनी ते वाचल्याने कदाचित माणूस भयभीत होऊन हे कार्तिक व्रत करायला लागतो. तर ते मी तुम्हाला एक दोनच सांगते की जी काय आपण व्रत केलेली आहेत, कुठलेही व्रत जेव्हा करतो तेव्हा आपल्याला फळ मिळतो. पण ही जर आपण कार्तिक व्रत न करता इतर सगळी व्रत जर केली तर त्या व्रतांचा आपल्याला फळ मिळत नाही. आणि पण आपण ही सगळी व्रत केली आणि कार्तिक व्रत सुद्धा केलं, मग जी व्रत आपण केली आहे त्याचं सुद्धा आपल्याला अनलिमिटेड रिझल्ट्स मिळतात, अनलिमिटेड बेनिफिट्स मिळतात. कार्तिक व्रताचे तर मिळणारच आहे, पण त्याही व्रताचे अनलिमिटेड तुम्हाला बेनिफिट्स मिळतात. आणि आता समजा जर कोणी असेल त्याला खूप अभ्यासाची आवड असेल आणि तो अनेक शास्त्र वाचतोय पण तो कार्तिक व्रत करत नाहीये, तर त्यांनी जो शास्त्र अभ्यास केलेला आहे त्याचा म्हणजे ते युजलेस ठरतं. त्याला काहीही त्याचं फळ मिळत नाही. त्याचप्रमाणे आपण सगळेजण जप करतो, थोडं दान करतो, थोडासा आपला तप पण चालू असतो. पण हे जे काय तुम्ही करता आणि जर तुम्ही कार्तिक व्रत केलं नाही तर हे जप दान तप हे सुद्धा फ्रुटलेस होईल, तुम्हाला याच्यातून काही मिळणार नाही. त्याचप्रमाणे त्यांनी म्हटलंय तुम्ही श्राद्ध अग्निहोत्र हे जे तुम्ही करता तर, आणि तुम्ही कार्तिक व्रत न करता हे सगळं करता तर त्याचं सुद्धा तुम्हाला फळ मिळत नाही. हे सगळं हरिभक्त विलास मध्ये आलेलं आहे. त्याच्यानंतर स्कंद पुराणात असं म्हटलंय की जो कार्तिक व्रत करत नाही तो नराधम आहे किंवा ही इज कन्सिडर्ड ॲज द लोएस्ट ऑफ द मॅनकाइंड. तर लोएस्ट ऑफ द मॅनकाइंड याचा अर्थ म्हणजे वन हु इज द किलर ऑफ पेरेंट, जो आपल्या वडिलांची हत्या करतो किंवा ब्राह्मण हत्या करतो, याला म्हटलंय लोएस्ट ऑफ द मॅनकाइंड. तर आता या नेगेटिव्ह गोष्टीकडे आपल्याला लक्ष नाही द्यायचंय, पण आपल्याला लक्ष द्यायचंय की कार्तिक व्रत आपण जेव्हा खूप उत्साहाने आणि कृष्णाच्या आनंदासाठी करतो तेव्हा निश्चितच हे आपल्याला चांगलं फळ मिळणार आहे. तर जे कार्तिक व्रत करतात त्यांचे जे पूर्वज असतात आणि जर ते पूर्वज नरकात असतील तर नरकातून त्यांना तात्काळ मुक्ती मिळते. तर अशा प्रमाणे हे जे कार्तिक व्रत आहे
मी तुम्हाला थोडक्यामध्ये त्याची माहिती दिली. तर हे म्हणजे हा जो टॉपिक आहे हा खूप डीप आहे ना. आणि असं म्हणतात की कार्तिक व्रतामध्ये रोज आपण एक दिवस तरी म्हणजे रोज दिवसातून एकदा तरी कुठलीही कृष्णलीला श्रवण करावी. किंवा तुम्ही कृष्णलीला, कृष्ण पुरुषोत्तम, पूर्ण पुरुषोत्तम भगवान यातून एक पान जरी झालं तरी ती दिवसातून वाचा. आणि तुम्हाला साध्या सोप्या सोप्या गोष्टी करता येतील. जसं रोज कृष्णापुढे कृष्णासाठी तुपाचा दिवा लावायचा. आणि रोज सकाळ संध्याकाळ लावू शकता किंवा फक्त संध्याकाळी लावू शकता. समजा जर एके दिवशी किंवा तुम्हाला 15 दिवस प्रवास करताय, तुम्ही घरी नाही आहात, तर ऍटलिस्ट तुमच्या मनामध्ये तुम्ही तो तुपाचा दिवा कृष्णाला अर्पण करू शकता. हा, इवन मनामध्ये केला तरी चालतो. तुम्ही धाम निवास करू शकता, यात्रा करू शकता. आता समजा जर आपल्याला यात्रा करता येत नाही, आपल्याला काही कारणामुळे घर सोडून जाता येत नाही, तर तुम्ही काय करू शकाल? तुम्ही इस्कॉन मंदिरामध्ये जाऊ शकाल. तुम्ही तिकडे संध्याकाळी जर गेलात इस्कॉन मंदिरामध्ये, तर तिकडे त्यांच्याकडे याचे तुपाचे दिवे तयारच असतात. तुम्हाला फक्त ते पेटवून तिकडे श्री कृष्णाला ओवाळायचे असतात. आणि कसे ओवाळायचे तुम्हाला माहिती आहे ना? कृष्णाच्या कमल चरणांना 4दा ओवाळायचे. नाभी कमल आहे त्याला 2दा ओवाळायचे. त्याचा जो जे मुखकमल आहे 3दा ओवाळायचे. आणि संपूर्ण श्रीकृष्णांना 7 वेळेला ओवाळायचं. तर अशा प्रमाणे तुम्ही जाऊ शकता कृष्ण मंदिरात. यात असं म्हटलेलं आहे की तुम्ही कुठल्याही विष्णू मंदिरात, कृष्ण मंदिरात तुम्ही दान करू शकता. वैष्णवांसाठी तुम्ही सुंदर रांगोळी काढू शकता. आणि असंही म्हटलेलं आहे की जे दिवे आपण श्रीकृष्णांना कार्तिक महिन्यात अर्पण करतो, ते भले अगदी छोटेसे असतील ना दिवे, त्याची जी वात आहे ती कदाचित एक 5 मिनिटच राहील, पण तरी कृष्णाला इतका आनंद होतो त्याने की जेव्हा हे भौतिक शरीर आपण सोडतो आणि पुढचा आपला प्रवास चालू होतो, तो जो रस्ता असतो, कृष्ण पूर्ण त्या रस्त्यामध्ये दिवेच दिवे लावतो. पूर्ण प्रकाशमय आपला प्रवास होतो. तर असं म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला रोज तुळशी जी आहे तिचं जर घरी तुमच्याकडे असेल किंवा नसली तर इतर कुठेही बागेत वगैरे असेल, तर रोज तुळशीला पाणी घालायचं. तिच्या जवळ सुद्धा एक दिवा लावायचा. तर अशा ज्या गोष्टी आहेत तुम्ही करू शकता. सकाळी उठून तुम्ही रोज कमीत कमी सूर्योदयाच्या 1 तास अगोदर उठा. एक 10 मिनिटं तरी त्या वेळेला जप करा आणि मग तुमची इतर कार्य चालू करा. किंवा आता तुम्हाला अगदी हे पण जमत नसेल, तर आता हा जो क्षितिजा माताजींनी क्लास ठेवलेला आहे, तर त्या क्लासमध्ये तरी येऊन तुम्ही रोज जे श्रीमद भागवतमचं वाचन आहे ते पण तुम्ही करू शकाल. तर अशा तऱ्हेने तुम्ही अनेक गोष्टी करू शकाल, जे सोपं आहे आणि ज्यांनी आता आपल्याला श्रवण करायचं आहे, कीर्तन करायचं आहे, जे कलियुगामध्ये खूप फायदेशीर आहे. अशावर तुम्ही जास्त स्ट्रेस करा. कधीतरी जाऊन तुम्ही इस्कॉन मध्ये जाऊन सेवा करू शकाल. म्हणजे जे काय तुम्हाला शक्य आहे ते तुम्ही या कार्तिक महिन्यामध्ये निश्चितच करा. आता मला वाटतं मी इकडे संपवते, कारण पुढे अमृता माताजींनाही बोलायचं आहे ना. हो, हरी बोल. खूप धन्यवाद माताजी, आम्हाला सगळ्यांना कार्तिक मासाचं महत्व सांगितल्याबद्दल. आता दामोदर अष्टकमचं महत्व आपण अमृता माताजींकडून जाणून घेऊया. अमृता माताजी हरिभक्ती परायण आहेत, शिवाय आपला संध्याकाळी असणारा भगवद्गीतेचा वर्ग त्या घेतात.
आज त्यांच्याकडून आपण दामोदर अष्टकम कसं म्हणायचं आणि त्याचा अर्थही समजून घेऊया. रोज संध्याकाळी दीपदान करून दामोदर अष्टकमचा पठण आपण घरी त्याप्रमाणे करीत जाऊ. तर हरे कृष्ण. अमृता माताजी. कृष्णा माताजी प्रणाम. सर्वात पहिले श्री श्री राधा गोविंद मंदिर आणि आपले जे श्रील प्रभुपाद आहे यांना नम्र वंदन करूयात. तसंच आपला उपक्रम ऑनलाईनच्या माध्यमातून चालू झालाय ते श्री नामनिष्ठादास प्रभू यांना देखील वंदन आहे. आणि आत्ताच माझ्या वर्ग शिक्षिका आदरणीय अन्वया माताजी, ज्यांच्याकडनं मला भरपूर ज्ञान मिळत असतं आणि मी त्यांचा वर्ग मिस करत नाही. आणि असा आम्हाला त्यांचा ज्ञानाकडचा इतका प्रकाश प्राप्त होत असतो. आणि आत्ताच आपण खूप सुंदर पद्धतीने त्यांच्याकडनं ऐकत राहिलो, असं वाटत होतं ऐकतच राहावं अजून, की कशा पद्धतीने सोप्या सोप्या गोष्टींमधनं आपण सेवेचा लाभ नक्कीच घेऊ शकतो. त्यामुळे त्यांना, आपल्या वर्ग शिक्षिकांना सुद्धा वंदन करते मनापासून. आणि वर्गामध्ये उपस्थित सर्व साधकांचे, भक्तांचे स्वागत आहे, वंदन आहे. हरे कृष्ण, हरी बोल. बघा, भगवंतांची कृपा आहे. आजपासून आपण सुरू झालंय कार्तिक मास मध्ये आपण ऑनलाईन, क्षितिजा माताजींनी हा इतका सुंदर उपक्रम चालू केला की सारखं सतत चिंतन करता करता, म्हणजे गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचं. आणि याच्यासाठी हा कार्तिक मास, त्या निमित्ताने आपला हा वर्गाचा इथे आरंभ होतोय. आणि त्या निमित्ताने काहीतरी आपल्या समोर चिंतन सेवा मांडण्याचा हा छोटासा प्रयास आहे, की जेणेकरून आपण जास्तीत जास्त या भावनामध्ये, या कृष्ण भावनामध्ये शक्यतो करून राहू. आणि तसा प्रयास आहे. आता आपण सर्वांनी आता तर सगळं महत्व कार्तिक मासाचं तर ऐकलंच आहे. कार्तिक मास म्हटला की काय स्मरण होतं, की भगवंतांच्या म्हणजेच कृष्णांच्या बाललीलांचं वर्णन, जे विशेष करून आता भागवतम मध्ये जे काही वर्णन येतं, तर दशम स्कंद खास करून आहे. आणि त्याच्यामधला पूर्वार्ध, त्यामधला जो 9वा अध्याय येतो, 10वा अध्याय येतो, त्याच्यामध्ये पवित्र काळामध्ये जे काही वर्णन आहे भगवंतांचं, तोच कार्तिक मासाचं लीलांचं, बाल लीलांचं स्मरण आहे. आणि त्यामध्येच येतं जे दामोदर अष्टक, जे आज आपण इथे म्हणणार आहोत. आणि संपूर्ण याला दामोदर मास, कार्तिक मासाला दामोदर मास म्हणून सुद्धा म्हटलं जातं. आणि दामोदर जे काही लीला आहेत त्याच्यामध्ये दानाचं सुद्धा अपार महत्व आहे. म्हणजे आता या काळात दान करणं हे एक मोठं भाग्यच समजलं. आता यथामती यथाशक्ती प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने दान करूच शकतो. ऑनलाईनच्या मार्फत सुद्धा आपण गीता जेव्हा अध्ययन करत असतो तेव्हा आपण त्या लिंक वगैरे पाठवून सांगत असतो की कशा प्रकारे दानाचं तुम्ही कोणतीही दान करू शकता. आणि अशा प्रकारे ज्यामध्ये आता इथे वेळेचं दान, आपण बघा 1-1.5 तास जे काही असतो, जो सत्संग आता माताजींनी सांगितलं, की जी पण काही सेवा आहे, काही नाही तर घर बसल्या ऑनलाईनच्या माध्यमातून सुद्धा, कारण श्रवण करणं, मग त्याच्यामध्ये आपल्याला दान कसलं करायचं आहे, आपल्या वेळेचं, आपलं एकाग्रतेचं, आपल्याला इतर गोष्टी भौतिक जगतांमध्ये भटकण्यापेक्षा याच्यामधनं, सत्संगामधनं आपण ते दान करू शकतो. आणि ऑनलाईनच्या माध्यमातून वेळेचं दान तर आपण सगळे करतच आहोत. आणि ही खरोखर कुठेतरी भगवंतांचीच कृपा आहे. कारण भगवंतांच्या शिकवणीमध्ये, गीतेमध्ये आहे, भागवतामध्ये आहे, की म्हटलंय की तुम्ही जे काही इतरांना देता ते स्वतः श्रीकृष्णांनाच देत असतात, भगवंतांनाच ते समर्पित होत असतं. म्हणून बघा, आपण ओम तत्सत किंवा श्री कृष्णार्पणमस्तु असं जेव्हा म्हणतो, म्हणजे झालेली जी काही सेवा असते तर ती भगवंत चरणी अर्पण होत असते. आणि आता चातुर्मास मधला हा जो शेवटचा आहे कार्तिक मास, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला जे काही देता येईल, कोणत्याही प्रकारची सेवा, आता माताजींनी सांगितल्याप्रमाणे मंदिरात जाऊन सुद्धा जी काही सेवा असेल, अगदी तिथे साफसफाईची सुद्धा, दिवा लावणं सुद्धा, कारण दिव्याद्वारे आपण आपल्या आत्मज्ञानाचा प्रकाश, भगवंतांना तर काही गरज नाही, कारण ते डोळे जे काही आहेत, एक सूर्य आणि एक चंद्र, त्यामुळे त्यांनाच दिवा आपण समर्पित करत आहोत, की जेणेकरून आपला आत्मज्ञानाचा प्रकाश सर्व आपला या जन्मात, मनुष्य जन्मामध्ये प्राप्त व्हावा. ज्याप्रमाणे गीतेमध्ये पण तो श्लोक आहे बघा, दातव्यमिति यद्दानं दीयते उपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्. सात्विक दान जे मानलं जातं ते या पद्धतीने. आणि मग काय द्यायला हवं, आता ज्याप्रमाणे आपण
विषय मांडलेला आहे. तर भगवंत स्वतः सांगून देतात की पत्रम पुष्पम फलं तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्तिपरुतम अश्नामी प्रयतात्मनः. जो कोणी मला प्रेमाने काहीही मध्ये एखादं पान सुद्धा, एखादं पुष्प, एखादं फळ, एखादं जल जरी अर्पण केलं तरी सुद्धा मी ते आनंदाने स्वीकार करतो. पण आता ते कसं द्यायचं आहे? तर मुळात प्रेमाने, भक्तीने. कारण नुसतंच सांगितलं आहे भगवंतांनी गीतेमध्ये या श्लोकात आणि आपण जाऊन दिलं तर त्याच्यामध्ये फक्त ती काय होणार आहे? क्रिया होणार आहे. त्यामुळे जर भावच नसेल, इमोशन्स नसतील, त्याच्यामध्ये जर भक्ती नसेल, प्रेम नसेल, तर मग ते दान, ती क्रिया सर्व व्यर्थ आहे. त्यामुळे दामोदर अष्टक आपल्याला इथे जी लीला तीच शिकवण देते. काय सांगते की ही त्रिगुणात्मक जी काही माया आहे, सत्व, रज आणि तम या 3 गुणांनी जी बांधलेली, जी आपण गीतेमध्ये शिकलेलो आहोत, की त्रिगुणात्मक माया भगवंतांना बांधू शकत नाही. भगवंत फक्त आणि फक्त प्रेमाच्या दोरीनेच बांधले जातात. आता यशोदा माता जी आता आपण उखळबंधन कथा या चिंतनानंतर श्रवण करणारच आहोत, त्यामुळे पूर्ण कथा इथे सांगत नाही मी. तर त्यामध्ये जेव्हा यशोदा माता भगवंतांच्या, कृष्णाच्या मागे धावता धावता, कारण ती त्यांना पकडण्यासाठी धावत असते त्यांच्या मागे, पण तेव्हा ती थकते आणि मग भगवंत ते पाहतात आणि आपणहून बांधले जातात. उखळबंधन लीला जेव्हा आपण सर्व श्रवण करू तेव्हा आपल्याला त्यामधला भाग समजणार आहे. मुळात याच्यामध्ये सार काय आहे? तर भगवंत काय म्हणतात? अहम भक्त पराधीना. मी भक्तांच्या अधीन आहे. ज्याप्रमाणे महाभारतामध्ये पितामह भीष्म जेव्हा युद्ध प्रसंग होता तेव्हा त्यांच्याकरता भगवंतांनी, श्रीकृष्णांनी आपली प्रतिज्ञा मोडली होती. आणि गजेंद्र मोक्ष ते सुद्धा पठण का करावं? त्याच्यातही भक्ताचा आर्तसाद ऐकून भगवंत त्वरेने धावून आले. अतिशय सुंदर आहे गजेंद्र मोक्ष सुद्धा. आणि त्याच्यामध्ये भगवंत श्रीहरी गजेंद्रासाठी धावून आलेले. अशा या कथा पूर्ण भक्ती रसामृत आहे आणि त्या आपण जाणतोच. त्यामुळे मुळात हे जाणून घ्यायला हवं की जे ज्ञानी मनुष्य आहे, ज्यांनी भरपूर ज्ञान प्राप्त केलंय, ते भगवंतांना ज्ञानाने बांधू शकतात, पण भक्त हा देवाला प्रेमाने बांधू शकतो. भक्तियोग सुद्धा 12वा अध्याय गीतेमधला आपल्याला तेच सांगत असतो. कशा प्रकारे भगवंतांना भक्त प्रिय आहे त्याची मोठी यादीच भगवंतांनी दिली आहे. त्यामुळे मग ज्ञान आणि तप यांच्यावर जे भक्तीने मिळवलेल्या विजयाची कथा म्हणजे हे दामोदर लीला आहे. पण त्यामध्ये सुद्धा भगवंत काय सांगतात की जर तिथे अहम आणि माया असेल तर ती भगवंतांना बांधू शकत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने त्यामध्ये पुढे वर्णन येतं की जेव्हा दामोदर लीला होते आहे, काही काळाने भगवंतांना मथुरेला जायला लागतं. त्यावेळेस काय होतं की जेव्हा मथुरेला भगवंत श्रीकृष्ण जायला निघतात तेव्हा यशोदा माता म्हणते की कृष्णा, अरे मी जेव्हा तुला दोरीने बांधलं होतं ते सर्व तू विसरून जा बाबा. माझ्या मनात तसं काही नव्हतं, त्यामुळे तू पण मनात ते काही ठेवू नकोस. मग त्यावर भगवंत म्हणतायत की माते, मी तर ते केव्हाच विसरून गेलो. तू देखील मनात काही ठेवू नकोस. मी तर फक्त हीच आठवण ठेवणार आहे की तू मला प्रेमाच्या दोरीने बांधलेला आहे. मी जरी द्वारकाधीश झालो, अगदीच यादवांचा सम्राट झालो, तरी सुद्धा तुझ्या प्रेमाच्या बंधनातच मी राहील. तुझं प्रेम मी कधीही विसरू शकत नाही. अशा प्रकारे या चरित्रामध्ये यशोदेचा विजय आहे, तिच्या भक्तीचा विजय आहे. भागवतामध्ये दशम स्कंदामध्ये श्लोक येतो, दृष्ट्वा परिश्रमम कृष्णः कृपया सीत स्वबंधने. म्हणजे दामोदर लीलामध्ये यशोदेच्या भक्तीचा विजय म्हणजे काय? तर केवळ विशुद्ध भक्तीनेच भगवंतांना बांधलं जाऊ शकतं. देवाला शुद्ध भक्तांच्या पुढे झुकावंच लागतं. याला भक्तीची शक्ती असं म्हटलंय. आणि चला तर मग आपण सुद्धा दिव्य लीला श्रवण करूयात. रोज आपण या जी काही वेळ आहे आपल्याला दिलेली त्या लिंकवर जॉईन करू आणि क्षितिजा माताजींच्याच कुठेतरी प्रेरणेने आपल्याला ते सुद्धा त्या सेवेत रममाण होण्याची आपल्याला ही संधी मिळाली आहे. आणि आध्यात्मिक बंधनात राहण्यासाठी आपण भगवंत चरणी नक्कीच प्रार्थना करूयात. आता आपण दामोदर अष्टक सर्वांनी श्रवण करूयात. हरे कृष्णा, हरी बोल. हरे कृष्ण. सायली माताजी शेअर करता ना? ठीक आहे.
थँक्यू. दिसतोय माताजी? हो दिसतंय. हो दिसतंय. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सुरुवात करते आहे. नमामीश्वरं सच्चिदानन्दरूपं लसत्कुण्डलं गोकुले भ्राजमानं यशोदाभियोलोकलाथावमानं परामृष्ट अत्यन्ततो धृत्य गोप्या रुदन्तं मुहुर्नेत्रयुग्मं रुचन्तम् कराम्बोजयुग्मेन सातङ्कनेत्रम् मुहुश्वासकम्पत्रिरेखाङ्ककण्ठ सितक्रैवन्दामोदरं भक्तिबद्धम् इति दृक्स्वलीलाभिरानन्दकुण्डे स्वघोषन् निमज्जन्तम् आख्यापयन्तम् तदीयेषु तत्नेषु भक्तिर्जितत्वम् पुनः प्रेमतस्तं शतावृत्ति वन्दे परं देवमोक्षं न मोक्षावधिं वा न चान्यं वृणेऽहं वरेशादपीह इदं ते वपुर्नाथ गोपालबालम् सदा मे मनस्याभिरास्तां किमन्ये इदं ते मुखाम्बोजमत्यन्तनीलैर्वृतं कुन्तलैः स्निग्धरक्तैश्च गोप्या मुहुश्चुम्बितं बिम्बरक्ताधरं मे मनस्याभिरास्तामलं लक्ष्यलाभै नमो देव दामोदरानन्द विष्णु प्रसीद प्रभो दुःखजालातिमग्नम् कृपादृष्टिवृष्ट्यातिदीनं बतानु गृहाणीश मामज्ञमेध्यक्षिदृश्यः कुबेरात्मजो बद्धमूर्त्यैव यद्वत् त्वयामोचितौ भक्तिभाजौ कृतौ च तथा प्रेम भक्तिं स्वकामं मे प्रयच्छ न मोक्षे ग्रहो मे स्थितामोदरेह नमस्ते स्तुदाम्ने स्फुरतीर्तिदाम्ने त्वदीयोदरायाथ विश्वस्य धाम्ने नमो राधिकायै त्वदीयप्रियायै नमो नन्दलीलाय देवाय तुभ्यम् नमो राधिकायै त्वदीयप्रियायै नमो नन्दलीलाय देवाय तुभ्यम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण आणि हरी बोल. खूप सुंदर माताजी, तुम्ही आम्हाला समजावून सांगितलं महत्व. खूप धन्यवाद. हरे कृष्ण. बघा आता, हरे कृष्ण. तर बघा आता कार्तिक मासाचं महत्व पण आपण जाणून घेतलं आणि या काळामध्ये भक्ती करण्याचा लाभ किती आहे हेही समजून घेतलं. आता त्यानुसारच आपण श्रीमद भागवतमच्या पहिल्या स्कंदाचं वाचन करण्याचं ठरवलंय आणि हा ग्रंथ वाचून आपल्याला पूर्ण करायचा आहे असा आपण संकल्प घेतोय. आता जरी कार्तिक मास संपून थोडा अधिक काळ आपल्याला वाचन करावं लागलं तरी आपण ते करणार आहोत. आणि आता त्याच दरम्यान दिवाळी आहे, दसरा भाऊबीज आहे, असे अनेक सणही आहेत. तर गृहिणी म्हणून बघा, घरात आपण साफसफाई करतो, फराळ इत्यादी बनवतो, म्हणजे अनेक जबाबदाऱ्या आपण सांभाळतोय, ज्या करीत असताना कुठेतरी आपण आपली लिमिट स्ट्रेच करत असतो. म्हणजे फराळ बनवण्यासाठी सकाळी आपण लवकर उठू किंवा आवराआवरीसाठी जरा थोडंसं कष्ट घेऊ, म्हणजे खूपच छान गोष्ट आहे आणि असा उत्साह असायलाच हवा. पण सर्वांना विनंती आहे की असाच उत्साह आपण आता इथे कृष्ण भावनेमध्ये दाखवूया आणि हा कार्तिक मास अगदी कशा उत्तम प्रकारे आपल्याला साजरा करता येईल तो प्रयत्न करूया. म्हणजे अगदी दिवाळी असली तरी आपण ठरवलं तर 10 मिनिटं आपण नक्कीच काढू शकतो. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपण हा प्रयत्न आता अखंड करूया आणि सर्वांनी मिळूनच हा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. कारण कार्तिक मास व्रत असं म्हटलेलं आहे, तर त्यामुळे थोडीशी तपस्या याच्यामध्ये अपेक्षित आहेच. आता आपण उखळबंधन लीलेचं वाचन करूया.
आणि मी मिनल माताजींना विनंती करते की त्यांनी ही उखळबंधन लीला वाचावी. हरे कृष्ण मिनल माताजी. हरे कृष्ण. श्रील हरे प्रभुपाद कृष्ण. की जय. माझ्या गुरु अन्वया माताजी आणि क्षितिजा माताजी यांना सादर नमस्कार प्रणाम करून मी वाचायला सुरुवात करते. कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान. ऐकू येत आहे ना सगळ्यांना? हो हो. कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या पुस्तकातील अध्याय 9 उघळ बंधन कथा मी वाचते. पान नंबर 80. हरे कृष्ण. एकदा यशोदा माता आपली दासी वेगवेगळ्या घरकामात व्यस्त असल्याचे पाहून स्वतःच दहीमंथन करू लागली. दहीमंथन करते वेळी तिने श्रीकृष्णांच्या बाललीलांची गीते गायली आणि आपल्या मुलांच्या लीला स्मरणाचा आनंद घेतला. दही घुसळत असताना तिचे पातळ कटील घट्ट बांधले होते. आपल्या मुलांविषयीच्या स्नेहाधिक्यामुळे तिच्या स्तनातून आपोआप दूध पाझरू लागले आणि दोन्ही हातांनी रविदोर ओढताना ते खाली ओघळत होते. तिच्या हातातील चुड्यांचा आणि कंकणांचा एकमेकांच्या घर्षणामुळे मधुर ध्वनी होत होता. तिच्या हातातील कुंडलांचे आणि स्तनांचे संचलन होत होते. श्रमामुळे तिच्या मुखावरती स्वेदबिंदू चमकत होते. तिच्या केसातील मालतीची वेणी स्खलित होऊन तिच्यातील फुले भूमीवर विखुरली होती. अशा सुंदर दृश्यात बाळकृष्ण तेथे उपस्थित झाले. त्यांना भूक लागली होती आणि आपल्या मातेचे प्रेम वृद्धिंगत करीत त्यांनी तिला दही मंथनापासून थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यांना वाटत होते की मातेने प्रथम आपल्याला दूध पाजावे आणि त्यानंतर दही मंथन करावे. यशोदा मातेने आपल्या मुलाला मांडीवर घेतले आणि त्याच्या मुखात आपला स्तन दिला. श्रीकृष्ण स्तनपान करीत असताना ती त्यांचे सौंदर्य न्याहाळून पाहू लागली आणि तिच्या मुखावर स्मित झळकू लागले. आपल्या मुलाचे अनुपम मुख सौंदर्य पाहून ती अपार सुखाचा अनुभव करू लागली. अचानक चुलीवर तापत ठेवलेले दूध अधिक उकळू लागल्याने व उतू जाऊ लागले. यशोदा मातेने बाळकृष्णांना खाली ठेवले आणि दूध उतरवून ठेवण्यासाठी ती घाईघाईने चुलीकडे गेली. मातेने आपल्याला दूध पिताना तशा स्थितीत ठेवले म्हणून श्रीकृष्णांना अतिशय राग झाला. क्षुब्ध झाल्यामुळे त्यांचे नेत्र आणि ओठ लाल झाले. त्यांनी दात ओठ चावले आणि दगडाचा एक तुकडा घेऊन लोण्याचा माठ फोडला. त्यांनी त्यातून लोणी काढले, डोळ्यात लटकेच अश्रू आणले आणि आतील कक्षेत जाऊन ते लोणी खाऊ लागले. चुलीवरील दुधाचे भांडे एकीकडे ठेवून यशोदा माता दहीमंथनाच्या ठिकाणी आली. तेथे आल्यावर दहीमंथन करतेवेळी लोणी काढून ठेवलेला माठ फुटला असल्याचे तिच्या लक्षात आले. तिला आपले बालक कोठे दिसले नाही आणि म्हणून हे माठ फोडण्याचे कर्तृत्व त्याचेच असावे असा तिने कयास बांधला. तिला हसू आले. तिने विचार केला, बालक मोठे चाणाक्ष आहे. त्याने माठ फोडला आणि शिक्षा होईल या भीतीने येथून पळ काढला आहे. सगळीकडे शोध घेतल्यानंतर तिला आपला पुत्र एका उलट्या ठेवलेल्या मोठ्या लाकडी उखळावरती बसला असल्याचे आढळून आले. छताला टांगलेल्या शिंक्यावरील माठातून लोणी काढून बाळकृष्ण माकडांना खाऊ घालत होते आणि आपण खोडकरपणा केला असल्याची जाणीव असल्यामुळे ते मातेच्या भयाने चंचल नेत्रांनी इकडे तिकडे पाहत होते. आपला पुत्र अशा कार्यात व्यस्त असल्याचे पाहून यशोदा माता मागील दिशेने अगदी हळूहळू त्याच्याकडे जाऊ लागली. तथापि बाळकृष्णांची दृष्टी अचानक आपल्या मातेकडे गेली. ती हातात काठी घेऊन त्यांच्याकडे येत होती. माता आपल्याकडे येत असल्याचे पाहून ते उखळावरून खाली उतरले आणि भयभीत होऊन पळू लागले. यशोदा माता मोठमोठ्या योग्यांना देखील योग समाधीद्वारे दुर्लभ अशा पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांना पकडण्याचा प्रयत्न करीत सर्वत्र त्यांच्या मागून धावू लागली. दुसऱ्या शब्दात, योग्यांना आणि तार्किकांना कधीही प्राप्त न होणारे पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण यशोदा मातेसारख्या अनन्य भक्ताकरिता एका बालकाची भूमिका करीत होते. यशोदा बाळकृष्णांचा पाठलाग करीत होती. तथापि आपली पातळ कटी आणि स्थूल शरीर यामुळे ती त्यांना सहजासहजी पकडू शकली नाही. परंतु तरीही
ती होता होईल तितक्या वेगाने त्यांच्या पाठोपाठ धावू लागली. तिचे केस शिथिल झाले. केसातील फुले खाली गळून पडू लागली. ती थकली होती, तरीही अंततः आपल्या खोडकर मुलापर्यंत जाऊन पोहोचली आणि तिने त्याला पकडले. भयभीत झालेले श्रीकृष्ण मातेच्या हाती सापडले तेव्हा ते अगदी रडण्याच्या बेतात होते. ते काजळाने माखलेले आपले डोळे चोळू लागले. समोर उभ्या असलेल्या मातेकडे पाहताच त्यांचे डोळे भयाने कावरेबावरे झाले. यशोदा मातेला वाटले की बाळकृष्ण उगाचच घाबरून गेला आहे आणि त्याच्या कल्याणार्थ तिला त्याचे भय दूर करावयाचे होते. आपल्या मुलाचे परमहित चिंतणाऱ्या यशोदा मातेने विचार केला, हे मूल जर माझी इतकी धास्ती धरीत असेल तर त्याचे काय होईल कुणास ठाऊक. आणि असा विचार करून तिने हातातील काठी टाकून दिली. परंतु त्याला काहीतरी शिक्षा केलीच पाहिजे, म्हणून तिने त्याचे हात दोराने बांधण्याचे ठरवले. पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांना बंधनात टाकणे कसे शक्य होते? तिला श्रीकृष्ण म्हणजे आपले एक लहान बालक वाटत होते. ते मूल सीमारहित असल्याची तिला जाणीव नव्हती. तिच्या मुलाच्या संदर्भात अंतर्बाह्य असा भेदच नव्हता. तसेच त्याला आदी अंतही नव्हता. ते अनंत सर्वव्यापी होते. ते बालक स्वतः सर्व विश्वसृष्टीच होते. काही झाले तरी यशोदा श्रीकृष्णांना आपले लहान मुलच मानत होती. भगवान श्रीकृष्ण इंद्रियातीत असले तरी ती त्यांना उखळाला बांधण्याचा प्रयत्न करू लागली. जेव्हा ती हातातील दोराने त्यांना बांधू लागली तेव्हा तिच्या हातातील दोर दोन बोटे आखूड पडत असल्याचे तिला आढळले. तिने घरातील दोर आणले आणि मूळच्या दोराला जोडले, तरीही तिला ते दोर आखूड पडू लागले. मग तिने घरातील सर्वच दोर आणून जोडले, परंतु शेवटची गाठ बांधताना पुन्हा दोन बोटे आखूडच पडले. यशोदा मातेला हसू येत होते आणि हे असे का होते त्याचे आश्चर्य देखील वाटत होते. आपल्या मुलाला बांधण्याच्या प्रयत्नात ती श्रमली. तिच्या मुखावर स्वेदबिंदू चमकू लागले. केसातील वेणी खाली पडली. आपल्या मातेला झालेले कठीण परिश्रम श्रीकृष्णांनी पाहिले आणि त्यांना तिची करुणा आली. त्यांनी तिच्याकडून दोराने बांधून घेण्याचे मान्य केले. भगवान श्रीकृष्ण यशोदा मातेच्या घरी बालकाची भूमिका करतेवेळी आपल्या निवडक बाललीला संपन्न करीत होते. अर्थातच पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांवर कोणीही प्रभुत्व गाजवू शकत नाही. एक शुद्ध भक्त स्वतःला भगवंतांच्या चरण कमळांशी समर्पित करतो, मग ते त्याचे रक्षण करोत अथवा त्याचा निपात करोत. काही झाले तरी भगवत भक्त स्वतःची शरणागतीची स्थिती कधीही विसरत नसतो. त्याप्रमाणेच भगवंत देखील आपल्या आश्रित भक्ताच्या रक्षणार्थ स्वतःला पूर्णपणे समर्पित करण्यात दिव्य सुख अनुभवितात. आणि हे तथ्य श्रीकृष्ण आपल्या मातेला शरण जाण्याच्या प्रसंगावरून प्रमाणित होते. भगवान श्रीकृष्ण आपल्या भक्तांना सर्व प्रकारच्या मुक्ती प्रदान करतात. परंतु यशोदा मातेला जे वरदान प्राप्त झाले आणि तिने जे दिव्य सुख अनुभविले तसे सुख शिव ब्रह्मादी देव तसेच साक्षात लक्ष्मी देवीला देखील कधी अनुभवता आले नाही. नंद महाराज आणि यशोदा यांचे पुत्र म्हणून सुविख्यात असलेले पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण हे योग्यांना अथवा तार्किकांना पूर्णपणे कधीही जाणता येत नाहीत, परंतु ते त्यांच्या भक्तांना मात्र सहज सुलभ आहेत. योग्यांना आणि तार्किकांना ते आनंदाचे परम भांडार कसे आहेत याचीही जाणीव होत नाही. यशोदा मातेने आपल्या पुत्राला दोराने उखळाला बांधले आणि ती घरकाम करू लागली. बाळकृष्ण समोर अंगणातील 2 अर्जुन वृक्षांकडे पाहत होते. सर्व सुख भांडार बाळकृष्णांनी विचार केला, प्रारंभी माता मला पुरेसे दूध न पाजता टाकून गेली, म्हणून तर मी लोण्याचा माठ फोडला आणि सर्व लोणी माकडांना वाटून दिले. आता तिने मला उखळाला बांधून ठेवले आहे, ठीक आहे, आता मी पहिल्यापेक्षा अधिक खोडकरपणा करीन. अशा रीतीने त्यांनी अंगणातील त्या 2 प्रचंड अर्जुन वृक्षांना पाडून टाकण्याचा विचार केला. या 2 अर्जुन वृक्षांमागे
एक पुरेतिहास आहे. गतजन्मात हे 2 वृक्ष कुबेराचे पुत्र होते. नलकुवर आणि मणिग्रीव अशी त्यांची नावे होती. सौभाग्याने ते भगवंतांच्या दृष्टीपथात आले. मागील जन्मात त्यांना नारदांकडून उशापातून भगवंतांचे दर्शन करण्याचे थोर वरदान प्राप्त झालेले होते. हा उशाप त्यांना त्यांच्या उन्मत्तपणामुळे कसा मिळाला होता याचे वर्णन पुढील अध्यायात केले जाईल. अशा रीतीने कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या ग्रंथातील उखळ बंधन नामक अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद मिनल माताजी. आपण समजून घेतलं या लीलेचं महत्व आणि आता आपला वर्ग संपलेला आहे आणि म्हणजे आता म्हणतो ना आपण वर्ग संपवण्याच्या आधी एक सारांश आपण बघतो तसा 5 गोष्टी ज्या आपल्याला कार्तिक महिन्यामध्ये केल्या पाहिजेत. त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे या महिन्यामध्ये प्रतिदिन संध्यासमयी भगवान श्रीकृष्ण यांना तुपाचा दीपक अर्पण करणे, शक्य असेल तर त्यांच्या दामोदर स्वरूपाला. स्कंद पुराण सांगतं की असं कुठलंही पाप अस्तित्वातच नाहीये जे कार्तिक महिन्यात श्रीकृष्णांना दीपदान केल्याने नष्ट होत नाही. तसंच तुलसी देवीची सेवा करण्याचं महत्व आहे. तुलसीची परिक्रमा करणं अत्यंत शुभ मानलं गेलंय. दुसरं म्हणजे प्रतिदिन दामोदर अष्टकमचा पाठ करणं. मग भजन स्वरूपात आपण दामोदर अष्टकमचं गायन करू शकतो. सत्यव्रत मुनीद्वारे हे रचलेलं मधुर भजन आहे ज्याच्या गायनाने श्रीकृष्णांची विशेष कृपा प्राप्त होते. तसंच या दामोदर अष्टकमचं अद्भुत असं महत्व आणि त्याचा अर्थही आपण समजून घेऊ शकतो. तिसरं म्हणजे आपल्या सर्वांच्या भक्तिमय कार्यामध्ये तीव्रता आणणं, कारण ही संधी परत परत येत नाही. तुम्ही सर्वजण हरे कृष्ण महामंत्राचा जप करीत नसाल तर जप सुरू करण्याची ही उत्तम वेळ आहे आणि करीत असाल तर माळा अधिक वाढवण्याचा आपला प्रयत्न असला पाहिजे. भगवद्गीता, श्रीमद भागवतम यांच्यासारख्या ग्रंथाचं वाचन आपल्याला केलं पाहिजे. मंदिरात जाऊन अनेकदा कृष्णांचं दर्शन केलं पाहिजे आणि सेवा केली पाहिजे. भक्तांचा संग केला पाहिजे. चौथं म्हणजे मथुरा, वृंदावन अशा धाम यात्रेला कार्तिक महिन्यात आपण जाऊ शकतो. वृंदावन परिक्रमा, गोवर्धन परिक्रमा इत्यादी करू शकतो आणि प्रत्यक्ष जाऊ शकत नसलो तरी मानसिक परिक्रमा करू शकतो. धामाचे अनेक व्हिडिओ युट्यूब वगैरे इत्यादी माध्यमांवर उपलब्ध असतात, ते आपण बघू शकतो. तसंच 5वं म्हणजे सर्व भक्तांना एकत्रित करून आपण कृष्ण कथा, कृष्ण कीर्तन श्रवण केलं पाहिजे. भजन, कीर्तन, नृत्य इत्यादी केलं पाहिजे आणि अशा प्रकारे कार्तिक महिन्याची जी ही संधी आहे कृष्ण कृपा प्राप्त करण्याची ती आपल्या समोर आहे. त्याचा आपण लाभ घेऊ शकतो आणि आपलं जीवन नक्कीच सार्थक बनवू शकतो. अन्वय माताजी आणि अमृता माताजी दोघींनी सुंदर सेवा दिल्याबद्दल त्यांच्यासाठी हरिबोल आणि खूप धन्यवाद. सर्व भक्तांनाही धन्यवाद आणि सर्वांना सादर प्रणाम. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. हरी बोल सर्वांना. उद्या आपण आता 2 वाजता भेटूया. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे एक कृष्ण. प्रश्न होता माताजी. छान झाला कार्यक्रम. हरे एक कृष्ण. प्रश्न होता. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरी बोल. छान झालं सगळं. हरे कृष्ण. हरी बोल. पूजा माताजी, हरे माताजी, कृष्ण. कोणाचा काही प्रश्न प्रश्न होता. होता का? हा हो बोला ना. हो. माताजी, आपल्या मराठी मला आवाज आला नाही माताजी, परत एकदा विचारता का? आपल्या मराठी कॅलेंडर मध्ये ना कार्तिक असं लिहिलेलं नाही, म्हणजे एक्झॅक्टली कधीपासून सुरू होतोय महिना आपला, म्हणजे आपण ते 7 कधीपासून ऑक्टोबर पासून 5 नोव्हेंबर पर्यंत आहे माताजी. बरं बरं. आणि तोच आपण म्हणजे घरी समजा दाखवतो आहे दिवा, तर तोच दिवा आपण पुन्हा पुन्हा असं म्हणजे दाखवू शकतो ना? घरी काय, मला परत आवाज नाही आला माताजी, थोडंसं हरे तुम्ही कृष्ण. जवळ येऊन बोल. दिवा विचारतायत त्या. घरी रोज लावतो दिवा तोच दाखवायचा असं. नाही नाही तो म्हणजे जे पंक्ती आपण विशेष पंक्ती आपण दाखवतो नाही का तुपाची, मग तीच रोज दुसऱ्या दिवशी पण तीच यूज करून आपण असं दाखवू शकतो ना असं? नाही तसं नाही. नाहीये. मी देते उत्तर त्याचं की तुम्हाला अच्छा. आता आपल्याला रोज नवीन दिवा दाखवायचा असतो. त्यामुळे जे बरोबर. मातीचे दिवे मिळतात ना बाहेर 5-5 हा. रुपयाला असे मिळतात छोटे,
तर ते वापरायचे, तीच वात परत वापरायची नाही, तो दिवा परत वापरायचा नाही. मग तुमचे जे दिवे एकत्रित होतात ते इधर तुम्ही विसर्जन करू शकता पाण्यामध्ये, किंवा तुम्ही जरा ते असे फोडून मातीमध्ये सुद्धा हे करू शकता, कुठल्याही झाडाच्या बुंध्याशी वगैरे, किंवा जिकडे माती असेल. हा, पण तोच दिवा परत परत वापरायचा नाही. बरं कळलं. ठीक आहे. अजून प्रश्न आहे का कोणाला काही? हो माताजी, तो दामोदर स्तोत्राचा ऑडिओ पाठवला तर बरं होईल आम्हाला. हा, बरं, चालेल. आजच्या वर्गाचं रेकॉर्डिंग पण मी ग्रुपवरती पाठवेन. कारण कसं ते थोडं म्हणून थोडं तोंडात बसेल ना, कारण लागली हो, थोडं हो. शक्यतो